आहात सगळे मस्त मजेतच असाल। मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते। तर आज मी तुम्हाला एकदम चटपटीत अशी टोमॅटोची चटणी तयार करून दाखवणार आहे। चला तर मग आपण आता पटकन त्यासाठी काय साहित्य घेतले ते पाहूया। इथे मी हिरवी कोथिंबीर कट करून घेतली आहे, कढीपत्ता, 2 हिरवी मिरची घेतली आहे, गूळ घेतला आहे, धने पावडर, गरम मसाला, जिरे, मोहरी, इथे मी हळद घेतली आहे, लाल मिरची पावडर, चवीपुरते मीठ, लसूण घेतला आहे, बारीक चिरलेला कांदा आणि इथे मी एकदम फ्रेश अशी लाल बुंद टोमॅटो घेतले आहेत। आता आपण पटकन चटणी तयार करायला घेऊ। हे पहा, इथे मी टोमॅटो घेतले आहेत। चटणी तयार करताना एकदम लाल बुंद अशी टोमॅटो घ्यायचे आहेत, म्हणजे चटणीलाही कलर एकदम छान येईल। आता आपल्याला हे टोमॅटो मधून कट करून घ्यायचे आहेत। टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले आहेत। हे पहा, अशी टोमॅटो कट करून घेते मी। हे पहा, इथे मी सर्व टोमॅटो कट करून घेतले आहेत आणि गॅस चालू करून इथे मी पॅन ही गरम करून घेतला आहे। आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत। आता पॅन मध्ये मी 1 ग्लास पाणी घालून घेते आणि हे टोमॅटो कट केलेली बाजू आहे ती अशी पालती घालून सर्व टोमॅटो आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत। इथे मी सर्व टोमॅटो ठेवून घेतले आहेत। आता यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या आहेत घालून घेते। तुम्ही याचा वापर फोडणीमध्येही करू शकता। आणि 2 हिरवी मिरची घेतली आहे, आता ते अशी कट करून घेऊया आणि यामध्येच आपण वाफवून घेऊया। आता याच्यावरती मी झाकण ठेवून घेते आणि हे टोमॅटो 10 मिनिटं आपण छान शिजवून घेऊया। 10 मिनिटं झालेली आहेत। आता आपण झाकण उघडून पाहूया। मस्त टोमॅटो शिजले आहेत। हे पहा, लगेचच याची साल निघते। आता मी गॅस बंद करून घेते आणि हे टोमॅटो आहेत ना थंड करून आपण याचे साली काढून घेऊया। हे पहा, इथे आपली टोमॅटो थंड झाले आहेत। आता आपण याच्यावरती साली काढून घेऊया। हे पहा, लगेचच साली निघतात। अशा प्रकारे सर्व टोमॅटोच्या साली मी काढून घेते। तोपर्यंत तुम्ही चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन ही क्लिक करा। त्यामुळे काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करेन ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल। हे पहा, इथे मी सर्व टोमॅटोचे साली काढून घेतले आहेत। आता हे टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण हे मिक्सरला बारीक करून याची प्युरी तयार करून घेणार आहे। हे पहा, इथे मी टोमॅटोची प्युरी तयार करून घेतली आहे, एकदम लाल बुंद झाली आहे। आता आपण याची चटणी तयार करून घेऊया। गॅस चालू करून इथे मी पॅन गरम करून घेतला होता, यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल ही गरम करून घेतले आहे। आता आपण यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेऊया। हे पहा, आणि हे दोन्हीही छान तडतडू देऊया। जिरे आणि मोहरी दोन्हीही छान तडतडले आहे। इथे मी 1 छोटा चमचा अद्रक किसून घेतले आहे। साहित्यामध्ये माझे अद्रक राहिले होते, ते अद्रक ही आपण यामध्ये घालून घेऊया। आणि बारीक चिरलेला कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे। आपल्याला हा कांदाही छान भाजून घ्यायचा आहे। आता यामध्ये मी कढीपत्ता घालून घेते, ऑप्शनल आहे। एकदम फ्रेश असा कढीपत्ता घ्यायचा आहे, म्हणजे या चटणीची चव अधिकच वाढते आणि तोडून घालायचा आहे। आता आपण हे सर्व जिन्नस छान भाजून घेऊया। हे पहा, इथे कांद्याचा कलर चेंज होऊ लागला आहे। आता आपल्याला यामध्ये मसाले पावडर घालायचे आहेत, परंतु मसाले पावडर जर डायरेक्ट तेलामध्ये घातल्या तर त्या जळतील। त्यासाठी आपल्याला मसाले पावडर बाजूला अशी त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे। हे पहा, लाल मिरची पावडर घेतली आहे, याने चटणीला कलर ही छान येईल। 1 चमचा हळदी पावडर घेतली आहे। 1 छोटा चमचा गरम मसाला आहे, हा गरम मसाला घरी तयार केलेलाच आहे। आणि 1 चमचा धने पावडर घेतली आहे। हे मसाले आपण छान मिक्स करून घेऊया। तर यामध्ये मी थोडे पाणी घालून घेते आणि याची छान पेस्ट तयार करून घेऊया, म्हणजे काय होईल, मसाले जळणार नाहीत तेलामध्ये। हे पहा, अशा प्रकारे मी याची पेस्ट तयार करून घेतली आहे। आता आपण ही पेस्ट या तेलामध्ये घालून घेऊया।
आणि हे मसाले आपण छान मिक्स करून तेल सुटेपर्यंत छान भाजून घेऊया। हे पहा, मसाल्याला तेल एकदम छान सुटू लागले आहे आणि तुम्ही पाहू शकता कलर ही खूप छान आला आहे मसाल्याला। आता मी याच्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं आपण छान असाच मसाला शिजवून घेऊया, म्हणजे आणखीन जास्त तेल मसाल्याला सुटेल। हे पहा, इथे 2 मिनिटं झालेले आहेत। आता आपण मसाला उघडून पाहूया। मस्त तेल सुटला आहे, एकदम मिक्स करून घेऊया। आणि सुगंध तर एकदम छान सुटला आहे मसाल्याचा, एकदम मस्त खूप छान कलर आला आहे। आता यामध्ये मी ही टोमॅटोची प्युरी होती ना घालून घेते आणि छान मिक्स करून घेऊया। हे पहा, इथे मी पूर्ण टोमॅटोची प्युरी आणि मसाला छान मिक्स केला आहे। आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि थोडासा गूळ घेतला आहे तोही यामध्ये घालून घेऊया। त्यामुळे आपल्या चटणीला छान आंबट गोड तिखट अशी चव येईल। मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून ही चटणी आपण एकदम मीडियम गॅसवर 10 मिनिटं छान शिजवून घेऊया। 10 ते 15 मिनिटं झाली आहेत। आता आपण उघडून पाहूया। चटणी मस्त शिजली आहे आणि तुम्ही पाहू शकता तेल ही खूप छान आले आहे चटणीला, एकदम परफेक्ट असे, आणि कलर ही खूप छान आला आहे। एकदा मिक्स करून घेऊया। तुमच्या लक्षात आला असेल, प्युरी मी पॅनमध्ये घातली होती तेव्हा अगदी पातळ होते आणि ही चटणी शिजवून घेतली आहे त्यावेळेस ही इतपत दाटसर झाली आहे। म्हणजे टोमॅटोमधील एक्स्ट्राचे पाणी आहे ना ते पूर्ण आटवून घ्यायचं आहे ही चटणी बनवताना। मस्त तयार झाली आहे। आता आपण यावरून थोडी हिरवी कोथिंबीर घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया कोथिंबीर ही। आता मी गॅस बंद करून घेते आणि ही चटणी सर्विंग डिश मध्ये काढून घेते। चला तर मग इथे आपली आंबट गोड तिखट अशी अप्रतिम चवीची एकदम चटपटीत अशी टोमॅटोची चटणी बनवून तयार आहे। तुम्ही ही चटणी एकदा नक्की ट्राय करा। तुम्ही ही चटणी भातासोबत खाऊ शकता किंवा चपाती सोबत ही खाऊ शकता, खूप छान लागते। तुम्हाला जर माझी चटणी बनवण्याची पद्धत आवडल्यास नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंट मध्ये सांगायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपी मध्ये। धन्यवाद।